अभिमानाने सह्यागिरीयना, अभिमानाने सह्यागिरीयना सांगे गर्जुनी समुंदर. आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. आई जगात एक नंबर आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. हाय जगात एक नंबर हो आमचं कोकण हे सुंदर. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता जातोय मी शेतावर आणि शेतावरती का जातोय ते तुम्हाला गेल्यावरती ते समजेलच आणि टायटलवरून समजलंच असेल मला आज काय दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आहे घरी बसलोय वटीवर, खुर्चीवर. वटी म्हणजे माहितीच असेल तुम्हाला, पाहू शकता घराच्या समोर जी असतं ती म्हणजे मंगिलाराकडे म्हणजे पाठच्या साईडला असते तिला पडवी बोलतात. तर ही वटी आहे म्हणजे इथे बसलोय मी. मातीचंच घर आहे आमचा, बघितलंच असेल व्हिडिओमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता बघतो कोण पोरं भेटतात का इकडे आणि मग घेऊन जातो. आता बघतो दुकानाकडे जातो कोण भेटला तर, नाही तर पबजी गँग काही येणार नाही. हायकर कॅमेऱ्यात काय झपाटण्यागत झालीस तू. आमच्या गटाराचा पाणी वरतून येतो. ओ पंड्या, पंड्या कुठे गेला. हा अजून भात काय पसवला नाही, हा खालचा पसवलाय. देव्या आहे काय रे, चल रे देव्या जाऊया जरा शेतावर. पबजी खेळूया का एक राऊंड. हा माझी 400 बाकी आहे फक्त. का नाही रे, फोटो बिटो नको काढू इथे. व्हिडिओ चालू आहे. हाय तरी करा. टाटा कुरकुर बिरकुर आहेत आमच्या दुकानात. कुठे जातोय? होलाव जातोय शेतावर आमच्या. येताव काय काकड्या बिकड्या भेटल्या तर खावा आपण. दुकानात कोण नाही ना, नाही तर आलाच तुम्ही. होय काय त्यांना आहेत काय. अरे चिक्क्या पण ठेवला ना त्यांनी कमी, मग आम्हाला घेतो. 4 ठेवला ना वाटतं. सगळं खाल्लं ना वाटतं ह्यांनीच. आम्हाला घेतो. हे काय खाजे. अरे 1 रुपयाचं वाटत नाही, आठवण्याचं वाटतात. ही बर्फी बघा. आम्हाला घेतोय का तू? हे आमची आजी बसले खाली. आई असा हात तरी कर. कुठ्यात माकडं कुठं आहेत. लाव मग रॉकेल वर त्याच्यावर लावून टाक आग, लावून टाक आग. जमिनीवर ना चालत येणार का, हवेत ना उडत येणार केलटी. मित्रांनो इकडे केलटी येतात. भात पसवलाय ना त्याच्यामुळे. हा नाही मेसेज केलेला मी केलेला, त्यांनी नाही. काकड्या बिकड्या नाहीत काय रे वेलीवर. आग्या एक भेंडा झालेला आहे. कुणाचा आहे रे नाग्या भेंडा. भेंड्याचं झाड कुणाचं आहे. 2-3 भेंडे झाले ते. नेला असता रात्री पलवून नेतो, येतो बॅटरी घेऊन. काकडी एक पण नाही ह्यांच्या वेली वाटते. वलीला गेला का काय पंड्या. मग गेला असेल पण काय भरोसा नाही त्याचा. कोण नाही इकडे दुकानात पण.
ते व्हिडिओ काढायला यायचे सोबत, ते दोघं जण होते, नागे आणि देव्या. आता बघतो इकडे सौरभकडे जातो. आपल्याला काही व्हिडिओ जास्त मोठी करायची नाही. ए सय्या, सौरभ कुठं आहे? फोन काढून घे, पण दुसरीकडे व्हिडिओ चालू आहे. बघता नंतर तुला. सौरभला नाही बोलवलीस ना. तर हा आमचा घर, ह्या साईडून पाहू शकता. यांना काय झोपात असतात काढायच्या नुसत्या दिवसभर, रात्रीचा पण झोपाच काढत असतात. बघू नको, यायचं नाही माहिती, लोकांच्या शिव्या खायचा माहिती आहे फक्त. दाव्या तर डायरेक्ट तिकडेच शेतावर. मित्रांनो ही आहे आमच्या मंगिलातली सावरीचं झाड आणि तो आहे पेरूचं झाड. हा आहे वाड आमचा, बघितलंच असाल व्हिडिओमध्ये. पण भात पसवला पूर्ण. आणि ही नाचणीचा कणीस अजून भरपूर दिवस आहेत व्हायला. तुम्ही पाहू शकता ह्या साईडला चिरड्याची आहेत ही फुलं, जास्त नाहीत पण आहेत चिरड्याची. आणि ही बघा ही रानभेंडीची. पाहू शकता भरपूर झाड आहेत तिथे, पूर्ण पिवळी फुलं दिसत आहेत. सकाळचं आलं असं तर मस्त दिसली असती, आता जरा ऊन पडलाय. या साईडला पण आहेत. थोडे दिवसांनी तिलाची झाडं फुलं होतील, तिलाच्या ह्याची, ती पण अशा प्रकारेच असतात. ह्यांचं नाव मला माहीत नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा आम्हाला कमेंट करून. हे आमचं शेत, अजून काय भात पसवलं नाही. काही काही ठिकाणी उशिरा लावलेलं आहे आणि काही काही ठिकाणी नाचणीचे कणसं आलेत वरती. आणि तो आहे नवीन बांध घातलेला आता किटाल. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी तुम्हाला सर्व. तर डायरेक्ट जाऊया खालती. तर मित्रांनो तुम्हाला जे दाखवायला मी बोललो तिथे गेल्यावर दाखवेन तुम्हाला. टायटलवरून समजलेच असेल तुम्हाला, तरी पण सांगतो ह्याचं नाव काय ते. तर मित्रांनो ह्याचं नाव आहे शिदोरा बोलतात त्यांना. फुलं आहेत का फळं आहेत ते समजत नाही, पण याला खातात, फुलांसारखे दिसतात. शिदोरे बघा, हे आतलं असतं ना ते खातात. मग तुम्हाला काढूनच दाखवतो पूर्ण आधी, कारण का दुसरा कोण आहे ना कॅमेरा धरायला. बघा जे हे आतलं आहे ना ते खातात. पण जरा हे खराब झालेलं आहे, खाली पडलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो आहे. वर नाही चढलो अजून मी. तरी बघा हे असतं ना ते आतलं खायचं असतं. असं हे उकाळलेलं नसतं, असं बंद असतं. दाखवेनच आता दुसरं काढीन ते. हे जी दिसत आहेत फुलं ती आहेत ती. काय सुटून दिसतील का ना माहीत नाही, कारण का बरंच चढावं लागेल, नाहीतर फान तोडूनच घेऊन येतो खाली. हे बघा हे इथे आहेत. अजून त्या साईडला एक आहे फान, तिच्यावर आहेत. वेल असतं मित्रांनो ही, आणि ह्यांना शिदोरा बोलतात. तर खाली पाहिजे होती जरा काढायला, जरा म्हणजे सोपं पडलं असतं. पण आहेत काहीतरी तुमचं. चढायचं चढेन, पण तुम्हाला दाखवायला भेटणार नाही वर चढून. फान घेऊन यायला लागेल खाली. तर मित्रांनो मी आता वरती चढलेलो आहे झाडावरती, आणि जर फान तुटली तर मग काय खाली डायरेक्ट लँड होईल. कारण का पाहू शकता खाली चप्पल घालून चढलो आहे मी.
मी बघा ही जर ह्या फांदी आहेत जर ही ह्या साईडला गेली म्हणजे फाकली आणि तुटेल ती मधीच बेचकाळत उभा आहे मध्ये आणि ही या साईडची फांदी इकडे गेली आणि पाठची तुटली कुठली पण एक तरी तुटली तरी प्रॉब्लेम फसेन मी बरोबर चांगलाच कारण का व्हिडिओ काढण्यासाठी मी वर चढलोय पाहू शकता अशा प्रकारे असतात आता ह्यांना घेऊन जायचं आहे आपल्याला खाली मग तुम्हाला चांगले दाखवायला भेटतील पाहू शकता ह्या ठिकाणी पण आहेत अशा प्रकारे वेल असते काकीने सांगितले म्हणजे आईनी काकी नाही बोलत मी आईनी सांगितली तर त्या दिवशी पण मी आलेलो त्या दिवशी आलो तेव्हा त्यावेळी दिसली नाही मला कुठे कारण काही वरती होती मला माहिती नव्हती वरती आहेत ती मी खालती वेल बघितली बरं वेली तर नाही आहेत मग आहेत कुठे तर काकीने सांगितलं म्हणजे आईने की वरती आहेत फांदीला त्याच्यामुळे आज मी आलो परत बघून घ्या आता परत खाली न्यायचीच आपल्याला आणि काढून त्यावेळी दाखवायला चांगली भेटेल कारण का आता जर मी हलवा केली जास्त तर डायरेक्ट मी खाली जाईन ते मंडळी मी ह्या 2 फांदी आहेत त्या मोडून टाकल्या म्हणजे तोडल्या हातानेच पहिली वेलीला तोडली वरती जी वेल चढलेली फांदी होत्या त्या फांदीला मी जे वेलीला तोडली पहिली नंतर मग पूर्ण वेल तर सोडवून घेऊ शकला असतो पण जरा फांद लय लांब होती ह्या साईडला इकडे अशी आलेली त्याच्यामुळे सोडवायला भेटत नव्हती वेल आणि त्याच्यामुळे फांद तोडून टाकली आणि खाली टाकली पाहू शकता आता दिसतील बरोबर एकदम स्पष्ट ते बघा अर्धी खाली पडलीत आणि पाहू शकता आता मित्रांनो असं जर कोण सोबत नसलं ना तर व्हिडिओ काढायला जरा भेटत नाही बरोबर त्याच्यामुळे आता मला फांद तोडावी लागली आणि जरी असता तरी कोण आता माझ्यासोबत तरी वर चढायला भेटलं नसतं त्याला पण व्हिडिओ काढायला पाहू शकता हे बघा हे जे आतलं असतं ना ते खायचं असतं काय कशी फुलली असतात हे फुलंच बोलू शकते याला आणि काय कशी असतात पॅकिंग म्हणजे बंद असतात ते हे बघा ओप्पा काय करता तोडल्या फांदी मी काय वर चढून चढायला नव्हता भेटत ना म्हणून तोडल्या गुरं कुठं आहेत कातला आहेत माहित नाही बघा असतील कोणाची तरी हा जो आतला असतो भाग तो खायचा असतो गीर आणि हा फुलच आहे समजायचा आणि हा जो आतला भाग असतो तो खायचा असतो हे टाकून द्यायचं ह्या पाकळ्या असतात त्या पडला तो पण कुठे गेला हा जो असतो गीर तो खायचा असतो तर मित्रांनो एवढी भेटलेली आहेत तुम्हाला दाखवायला भेटतील का नाही माहीत नाही जोगल्यात ठेवलीत पाहू शकता लहानपणीची आठवण जेव्हा लहान होतो त्यावेळी बोरं बिरं आणायला गेलो पिशवी नसली की अशी टी शर्टमध्ये टाकायची बोरं आणि घेऊन यायचो तर मित्रांनो एवढी भेटलीत होऊ शकता अजून आहेत टी शर्टमध्ये तर मित्रांनो हात बीत धुतले चिक लागतो यांचा आणि मग आलो बाहेर पाहू शकता आणि मित्रांनो हे बघा रुईची जी झाड असतो रुईचा त्याच्यावर पण अशा प्रकारे दिसतो तर ते खात नाही तर त्याला बोलतात शिदोरा
आणि ते रुईची फोड असतात, फळं म्हणजे ती फुलं. तर मित्रांनो, तुमच्या गावाकडे खातात का नाही ते पण सांगा, आणि यांना काय बोलतात ते पण आम्हाला कळवा. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतो. तर कशी वाटली ते आवर्जून आम्हाला कळवा कमेंट करून, आणि लाईक शेअर करा, आणि जे नवीन असतील आमच्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.